पालकमंत्री डॉक्टर शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त किनवळा येथील प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना लेटर पेन शालेय साहित्य वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शाखा किनवळा यांच्यातर्फे दिनांक 29/3/2022 रोजी किनवळा येथे बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय डॉक्टर राजेंद्रजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने केंद्रीय मराठी प्राथमिक शाळा किनवळा येथील विद्यार्थ्यांना लेटर व पेन वाटप करण्यात आले. यावेळी विधानसभेचे अध्यक्ष प्रमोद पाटील व विधानसभेचे उपाध्यक्ष राजेश नारायण बाहेकर, शाखा अध्यक्ष समाधान वानखेडे, दक्षता समिती सदस्य ज्ञानदेव कालेकर, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे मलिक सौदागर, नईम शेख, लुकमान टेलर, शबीर ठेकेदार, किशोर निकाळजे, बाबूराव गवई, विधानसभा मुख्य सचिव दामोदर टेकाळे, मार्केट संचालक सतीश पाहेकर, रईस पाठन, जिया शेख, राहुल खरात, अमोल चिंचोळे, प्रतीक काळे यांनी लेटर पेन वाटप केले. राजेश बाहेकर यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले, तर विधानसभा अध्यक्ष प्रमोद पाटील, ज्ञानदेव कालेकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आभार प्रदर्शन दामोदर टेकाळे यांनी केले. विशेष करून मुख्याध्यापिका बाहेकर मॅडम तसेच त्यांचे सहकारी शिक्षक वृंद यांनी केलेल्या सहकार्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभेच्या वतीने विशेष आभार व्यक्त करण्यात आले.